हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 17वा अध्याय शिकणार आहोत. श्रद्धात्रय विभाग योग. आता बघता बघता 17 अध्याय आपले झाले आणि उद्या शेवटचा दिवस असणार आहे. किती लवकर दिवस गेले. म्हणता म्हणता आता 18 अध्याय आपले पूर्ण होते. मी मंगलाचरण म्हणते आणि मग लगेच चालू करते. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओम विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण इकडनं साष्टांग नमस्कार करूया. हे 3 कृष्ण आहेत. हे वृंदावनचे. एक मदन मोहन, एक गोपीनाथ आणि एक माझ्या लक्षात येत नाहीये नाव. लक्षात आलं की मी तुम्हाला सांगते. तर असे हे 3 वृंदावनाचे कृष्ण आहेत. कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता लिहून ठेवलेली आहे. त्यांच्यामुळे हा उपक्रम घडू शकतोय. श्रील प्रभुपादांचे आपण आशीर्वाद घेऊया. त्यांना इकडनंच दंडवत प्रणाम करूया आणि चालू करूया. नेहमी जेव्हा आता आपला हा 18 दिवसाचा अंडरस्टँड गीता इन 18 डेज उपक्रम संपल्यानंतर तुम्ही जेव्हा भगवद्गीता वाचाल, जप कराल, तेव्हा अवश्य तुम्ही श्रील प्रभुपादांचे आशीर्वाद घ्या आणि मगच तुमचं भगवद्गीतेचं वाचन किंवा जप करायला तुम्ही बसा. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे कुमुद माताजी, पल्लवी माताजी, आमची टेक्निकल टीम, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. आता काल आपण 16वा अध्याय जो शिकलो, दैवासुर संपत विभाग योग, त्यात आपण बघितलं दैवी गुण कोणते, राक्षसी गुण कोणते आहे, राक्षसी स्वभाव आपण कसा ओळखायचा आणि राक्षसी गुण जेव्हा आपण बाळगतो आणि त्याप्रमाणे कृती करतो, मग अशा क्रियाकल्पांचे परिणाम काय आहेत. जणू काही कृष्णाने 16वा अध्याय म्हणजे एक चेतावणी दिली आहे, ताकीद दिली आहे की तुम्ही जर राक्षसी गुण बाळगले तर तुमचं काय होणार आहे, तुम्ही नरकात जाणार आहे. आणि मग एकदा नरकात गेल्यावर तुम्हाला माझी प्राप्ती होणं जवळजवळ अशक्य आहे.
तर आपल्याला कृष्णाने सांगितलं आणि चॉईस आपल्याला दिलाय. बघा तुम्हाला काय करायचंय, दैवी गुण हवेत की राक्षसी गुण. मग आता 17वा अध्याय. आता या 16व्या अध्यायामध्ये शेवटचे जे 2 श्लोक आहेत त्याच्यावरून हा 17वा अध्याय चालू होतो. कुमुद माताजी तुम्ही श्लोक जरा वाचता 23, 16.23 आणि 24, आणि पल्लवी माताजी तुम्ही अनुवाद वाचा. हो माताजी. 16.23 ना माताजी. हा 16.23 आणि 24. हरे कृष्ण कुमुद माताजी. कुमुद माताजी 16.23 आणि 24 वाचायचं आहे. हो माताजी मी वाचते, एक मिनिट. येस. $16.23 ना. 23 आणि 24. जस्ट अ मिनिट. हा ओके ओके. आय एम सॉरी, हे 17वा वाचते. आय एम सॉरी. एक सेकंड. मिळालं का? हो मिळते माताजी. मागच्या साईडला आहे ना, म्हणजे कोणते पेजेस टर्न ऑफ करावे पडतात. मिळून गेलं. नो इश्यू. हा 23 16वा अध्याय श्लोक क्रम 23. या शास्त्र विधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिम अवाप्नोति न सुखम न पराम गतिम. श्लोक क्रम 24. तस्मात् शास्त्रं प्रमाणं ते कार्यकार्यं व्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुम् इहार्हसि. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 23. जो शास्त्र विधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो त्याला सिद्धी, सुख आणि परमगती ही प्राप्त होत नाही. श्लोक नंबर 24. म्हणून मनुष्याने शास्त्रविधीद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणला पाहिजे. अशी विधी विधाने जाणून मनुष्याने कर्म करावे जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. हरे कृष्ण. आता हे शेवटचे 2 श्लोक आहे. कृष्णाने भर दिलाय की शास्त्रात काय लिहिलेलं आहे त्या शास्त्राप्रमाणेच तुम्ही कर्म करा, शास्त्राप्रमाणे तुम्ही यज्ञ करा. जे शास्त्रात लिहिलंय, शास्त्र म्हणजे तुमचं मॅन्युअल असलं पाहिजे जीवनाचं. मग आता एवढं शास्त्रावर भर दिलेला आहे. मग अर्जुनाचा प्रश्न आहे, जर कोणी अनाधिकृत उपासना केली तर त्या माणसाचा काय होईल? आता अनाधिकृत उपासना म्हणजे काय? शास्त्र आपण वाचायची नाही, आपल्या मनाप्रमाणे आपण रूल्स नियम करायचे आणि त्याप्रमाणे पूजा करायची. आता इकडे अर्जुन म्हणतोय एका माणसाला श्रद्धा आहे पण तो शास्त्र वाचलेली नाहीये तरी देखील तो श्रद्धेने काही गोष्टी करतोय. मग त्याचं काय होईल? हे हा अर्जुनाचा प्रश्न आहे. मग या प्रश्नाचं सविस्तर उत्तर देताना कृष्ण सांगतो की 3 गुण जे आहेत त्या गुण माणसाची श्रद्धा आणि उपासना तो कसा करणार हे ठरवतात. मग या 3 गुणांमुळे माणूस ज्या अन्नांचं सेवन करतो ते सुद्धा अन्न 3 गुणांमुळे तो वेगवेगळ्या अन्नांचं सेवन करतो. मग या 3 गुणांमुळे यज्ञ सुद्धा 3 प्रकारचे असतात, तप 3 प्रकारचे असतात आणि दान सुद्धा 3 प्रकारचं असतं. आणि मग शेवटी ओम तत्सत याचा अर्थ सांगितलेला आहे.
हरे कृष्ण. कुमुद, हरे कृष्ण पल्लवी माताजी. हो माताजी. श्लोक नंबर 1. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, जी माणसे शास्त्रविधीला सोडून श्रद्धेने युक्त होऊन देवदेविकांचे पूजन करतात त्यांची मग स्थिती कोणती? सात्विकी, राजसी की तामसिक? हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाचा प्रश्न आहे की एक माणूस आहे, त्याला तो शास्त्र न वाचता, शास्त्राला सोडून तो त्याची श्रद्धा आहे, तो पूजा करतोय. मग असा जो माणूस आहे तो सात्विकी आहे, राजसी आहे की तामसी आहे? आता श्रद्धा बघा, प्रत्येक माणसाला श्रद्धा असतेच. ती श्रद्धा दर खेपेला आपली श्रद्धा कृष्णामध्येच असेल का हे सांगता येत नाही. काही काही लोक म्हणतात नाही, आम्ही कृष्णाला बघितलं नाही, परमेश्वर आम्ही जाणला नाहीये, म्हणून आमची श्रद्धा कृष्णामध्ये नाहीये. सीइंग इज बिलिव्हिंग. जे काय आम्ही बघतो त्याच्यावर आमचा विश्वास आहे, त्याच्यामुळे आमचा विश्वास सायन्स मध्ये आहे. कारण सायन्स मध्ये प्रत्येक फिनॉमिनॉन जो आहे त्याला कारण आहे आणि परिणाम काय आहे ते आम्हाला समोर दिसतात, म्हणून आमचा विश्वास हा सायन्स मध्ये. काही काही जण म्हणतात की आमची जी श्रद्धा आहे ती कुठल्याही देवावर, ईश्वरावर नाहीये, आमची आमच्या आई वडिलांवर खूप श्रद्धा आहे. काही जण म्हणतात नाही, आम्हाला आई वडिलांवर श्रद्धा नाही, माझी श्रद्धा जास्त माझ्या मित्रांवर आहे, माझ्या बहिणीवर आहे, माझ्या भावावर आहे. तर अशी श्रद्धा प्रत्येक माणसाला असते, फक्त ती कृष्णामध्येच असेल हे सांगता येत नाही. पण प्रत्येक माणूस जेव्हा जन्म घेतो तेव्हा श्रद्धा ही त्याच्याबरोबर असतेच. जणू काही श्रद्धा आणि एखादा जो माणूस आहे ते इनसेपरेबल असतात, त्यांना आपण वेगवेगळं करू शकत नाही. पण श्रद्धा मात्र ही वेगवेगळ्या ठिकाणी माणसाची असू शकते. आता काही जण असतात ते आळशी असतात, आणि आळशी असल्यामुळे ते शास्त्र, जरी त्यांनी शास्त्र वाचली तरी ते म्हणतात एवढं मी का करू, आणि हे खूप अवघड आहे. आणि केवळ आळशी असल्यामुळे शास्त्र विधीला सोडून त्यांची श्रद्धा असते. आता अशी जी माणसं असतात तुम्ही ओळखायचं की ही माणसं जी आहे या 3 गुणांचा प्रभाव असल्यामुळे त्यांची श्रद्धा, त्यांच्या श्रद्धेमध्ये विभागणी झालेली आहे. काहींची सात्विक श्रद्धा असते, काहींची राजसिक असते, काहींची तामसिक असते. आता खरं म्हटलं तर आपण 15व्या अध्यायात मी तुम्हाला सांगितलं की आपण कोण आहोत, आपण कृष्णाचे अंश आहोत. खरं आपल्या आत्माचं जे स्वरूप काय आहे, सत, चित आणि आनंद. आत्मा हा शुद्ध आहे. पण ज्या वेळी आत्म्याचा संपर्क या भौतिक जगाशी येतो त्यावेळेला काय होतं की या 3 गुणांनी हा आत्मा माखला जातो. आणि या 3 गुणांमुळे पहिला परिणाम काय होतो की तो आत्मा, तो जीवात्मा एका विस्मरणात असतो. तो कृष्णाला पूर्ण तऱ्हेने विसरतो. त्याच्यामध्ये मिथ्या अहंकार असतो, मी करता, मी भोगता, आपलं कृष्णाबरोबर नातं काय आहे हे पूर्ण तो विसरलेला असतो. अशा विस्मरणामुळे त्याचं जे श्रद्धा जी आहे ती श्रद्धा सुद्धा अशुद्ध होते, किंवा त्या श्रद्धा जी आहे त्याच्यामध्ये ती अडल्ट्रेटेड होते किंवा त्याच्यात ती अशुद्ध होते. आणि अशी जी अशुद्ध श्रद्धा आहे त्यांनी आपण कुठेही पोचू शकत नाही, किंवा आपल्याला
फळ सुद्धा मिळू शकत नाही. हे शेवटी हे जे उत्तर आहे प्रश्न आहे अर्जुनाचा, त्याचं उत्तर एकदम शेवटी दिलेलं आहे. तर ज्याप्रमाणे आपली श्रद्धा असते किंवा जितकी श्रद्धा असते किंवा ज्याच्यामध्ये श्रद्धा असते, त्याप्रमाणे आपलं जीवन असतं ते एका मार्गावर चालतं. उदाहरणार्थ, काही जणांचा अगदी ठाम विश्वास असतो या जगामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे पैसा आहे. ते पूर्ण त्यांचं आयुष्य पैसा गोळा करण्यामध्ये लागलेले असतात. पूर्ण तुम्ही बघा, अगदी असा जो माणूस आहे जो म्हणतो पैसा हे सर्व काही आहे, तो सकाळपासून जो काम करत असतो ते रात्री घरी येतो. तर काही जणांचा विश्वास, श्रद्धा पैशामध्ये. काही जण म्हणतात नाही, पैशापेक्षा जास्त महत्वाचं म्हणजे प्रसिद्धी आहे. आणि अशी जी माणसं असतात प्रसिद्धीच्या मागे जेव्हा जातात तेव्हा त्यांना मोठमोठ्या पोस्ट, पोझिशन, पॉवर किंवा पॉलिटिक्स मध्ये त्यांना खूप मोठं व्हायचं असतं, त्यांना प्रसिद्धी हवी असते. काही काही जणांचं श्रद्धा असते अहिंसा किंवा सत्य वचन बोलणे, अशामध्ये काहींची श्रद्धा असते. पण ज्यांची श्रद्धा शास्त्रांमध्ये असते, हेच जे आहे यांना कृष्ण प्राप्ती होऊ शकते. ते या भौतिक जग हे काय आहे, भौतिक जगाचं जेव्हा त्यांना ज्ञान मिळतं तेव्हा भौतिक जगाबद्दल त्यांना वैराग्य निर्माण होतं आणि कृष्ण प्राप्तीच्या मार्गावर ते चालू लागतात. तर बघा, ज्याप्रमाणे एखाद्या माणसाला डायबिटीज झाला, डायबिटीज झाल्यावर काय होतं, त्याच्या खाण्यावर परिणाम होतो. त्याला तो म्हणतो की बाबा मी केक, गुलाबजाम, पुरणपोळी हे काही खाऊ शकणार नाही. भात पण मी अगदी लिमिटेड छोट्याशा क्वांटिटी मध्ये खातो, ते होतं. मग त्याच्यानंतर त्याला डॉक्टर सांगतात तुमची लाईफस्टाईल बदलली पाहिजे. रोज तुम्ही कमीत कमी तासभर तरी वॉकला गेला पाहिजेत, एक्सरसाइज केलं पाहिजे तुम्ही. म्हणजे परत आता इकडे त्याची अगोदर काही लाईफ होती, आता त्याला पूर्ण बदलावी लागते. बरं, समजा जर कुठे काही जर त्याला लागलं आणि खूप डायबिटीज सिव्हिअर असेल आणि ती जखमच बरी होत नसेल, तर लगेच योग्य उपचार त्याला करावे लागतात. म्हणजे डायबिटीज झाला, पण त्याचे परिणाम सगळ्यावर आहेत, तुमच्या खाण्यापिण्यावर, तुमच्या व्यायामावर. जर कुठे काही लागलं तर चिंता असते की अम्प्युटेशन तर होणार नाही आपल्याला, लगेच जाऊन ट्रीटमेंट घ्यावी लागते. तर अशा तऱ्हेने जसा एक रोग झाल्यावर पूर्ण तुमचं लाईफस्टाईल, खाणं सगळं बदलतं. त्याचप्रमाणे हे जे गुण आहे हे आपल्यामध्ये जेव्हा आपला आत्मा या गुणांच्या संपर्काशी येतो त्यावेळेला काय होतं, सगळ्यावर परिणाम होतो. आपण दान करतो, जे तप करतो, आपण आपली श्रद्धा असते, जे जे काय आपण करतो, यज्ञ करतो, त्या सगळ्यावर या गुणांचे परिणाम दिसून होतात. आता डिटेलमध्ये आपण बघणार आहोत की हे परिणाम आपल्याला कसे दिसतात. कुमुद माताजी. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 2. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मनुष्याची ती शास्त्रीय संस्कार नसलेली केवळ स्वभावतः उत्पन्न झालेली श्रद्धा सात्विकी, राजसी व तामसी अशा 3 प्रकारची असते. ती तू माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. आता प्रथम कृष्ण श्रद्धेबद्दल बोलत आहे की आत्माचा संपर्क या 3 गुणांबरोबर आलाय. आता
लगेच इफेक्ट प्रत्येकावर दिसतो बरं का. श्रद्धेवर, आपण कसं खातो, तप कसा करतो, जप कसा करतो, प्रत्येकावर फरक दिसतो. आता हे पृथ्वीवर शक्यतो राजसिक लोक असतात किंवा आपण कामी म्हणूया त्यांना खूप असंख्य इच्छा असतात. तर आता ही लोक काय करतात, त्यांना इच्छा खूप असल्यामुळे ते कृष्ण प्राप्तीकडे न जाता त्यांना खूप एन्जॉय करायचं असतं, म्हणून वेदांमधला जो कर्मकांड सेक्शन आहे त्याच्यावर ते भर देतात आणि त्यांचा जो अल्टिमेट गोल असतो किंवा त्यांचा ध्येय काय असतो, स्वर्गलोक, इथपर्यंत मला पोचायचंय. आता जे सत्वगुणात असतात किंवा ज्यांच्यामध्ये सत्वगुणाचा प्रभाव खूप जास्त असतो, ते काय करतात, पुस्तकं वाचतात, पुस्तकातून ज्ञान घेतात आणि ते काय म्हणतात, त्यांना ज्ञान मिळतं की हे भौतिक जग चांगलं नाहीये किंवा ते कंटाळलेले असतात, त्यांना फ्रस्ट्रेशन आलं असतं. वर्क हार्ड, सारखं सकाळपासून कष्ट करा, हे त्यांना नको असतं. त्यांना काय हवं असतं, शांती शांती शांती. म्हणून ते ज्ञान घेऊन या भौतिक जगातून ते मुक्त होतात आणि कृष्णाचं जे तेज आहे, जे आपण त्याला ब्रह्मन म्हणतो, या तेजामध्ये ते जातात, ते कृष्णापर्यंत पोचू शकत नाही, तर ते या ब्रह्मन स्तरापर्यंत जाऊ शकतात. त्यांना आपण ज्ञानी म्हणतो. आता इकडे 3च गुण घेतलेले आहेत, तामसी गुण घेतलेला नाहीये, कारण ही जी तामसिक लोक असतात ती अज्ञानातच असतात. राजसी लोक असतात ते वाचतात पण ते आळशी असतात, त्याच्यामुळे ते तितकं त्यांची प्रगती होत नाही किंवा त्यांना बेसिक नॉलेज असलं तरी कळतं पण वळत नाही, अशी एक त्यांची स्थिती होते. राजसिक, तामसिक आणि सात्विक या 3 गुणांच्या पलीकडे जो गुण आहे त्याला शुद्ध सत्व म्हणतात. शुद्ध सत्व का म्हटलेलं आहे, कारण या मध्ये हे तिन्ही गुणांचा प्रभाव पडत नाहीये. म्हणजे आपला जो आत्मा, त्याची जी नॅचरल स्टेट आहे ती कुठली आहे, शुद्ध सत्व गुणामध्ये असणं. शुद्ध सत्व गुणामध्ये जेव्हा आत्मा असतो तेव्हाच तो कृष्णाची भक्ती करू शकतो आणि तो प्रेम भक्तीपर्यंत पोहोचू शकतो आणि त्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. तर बघा, हे जे गुण आहेत हे किती आपली श्रद्धा आणि आता पुढे पुढे आपण ऐकूया प्रत्येकावर ते त्यांचा प्रभाव कसा पाडवतात. कुमुद माताजी. हरे कृष्णा. सत्त्वानुरूप सर्वस्य श्रद्धा भवति भारत. श्रद्धामयोऽयं पुरुषः यो यच्छ्रद्धः स एव सः. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 3. हे भारता अर्थात भरतवंशी अर्जुना, सर्व माणसांची श्रद्धा त्यांच्या अंतकरणा रूप असते. हा पुरुष श्रद्धामय आहे, म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे, अर्थात त्या श्रद्धेनुसार त्याचे स्वरूप असते. हरे कृष्ण. बघा, आता हे जे स्वरूप कसं कसं आहे ते आपण बघूया. आणि श्रद्धा सात्विक असल्यावर, तामसिक असल्यावर, राजसिक असल्यावर माणूस वेगवेगळ्या देवदेवतांची पूजा करतो, आराधना करतो. आता ऐकूया कुमुद माताजी. हरे कृष्णा. यजन्ते सात्विका देवान् यक्ष रक्षांसि राजसः प्रेतान् भूतगणाश्चान्ये यजन्ते तामसा जनाः. हरे कृष्णा. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 4. सात्विक माणसे देवांची पूजा करतात,
राजसिक माणसे यक्ष किंवा राक्षसांची पूजा करतात, तसेच इतर तामसिक माणसे असतात ती प्रेत व भूतगणांची पूजा करतात. हरे कृष्ण. आता जे सात्विक गुणामध्ये स्थित आहे ते काय करतात, देवदेवतांची पूजा करतात. आणि मी सांगितलं की त्यांना ज्ञान असतं आणि ते पुस्तकं त्यांनी वाचलेली असतात, ज्ञान मिळवलेलं असतं. पण ते म्हणतात की हे जग चांगलं आहे, मला इकडे आनंद मिळतो, हे लोक पाप करत नाही, त्याच्यामुळे ज्ञानानी सुखानी ती बद्ध असतात. त्याच्यामुळे ते म्हणतात की मी कृष्णाकडे कशाला जाऊ, हे भौतिक जग आहे ते बरं आहे, म्हणून ते देवदेवतांची पूजा करतात. राजसिक माणसे यक्ष राक्षसांची पूजा करतात. यक्ष म्हणजे कोण, जे धनाचे प्रतीक आहेत किंवा संपत्तीचे जे प्रतीक आहेत त्यांना यक्ष म्हटले. राक्षस म्हणजे कोण, जे बलाचे प्रतीक आहेत, सिम्बल ऑफ पॉवर, ज्यांच्याकडे खूप बल आहे, यांना राक्षस म्हटलेलं आहे. आता जेव्हा वर्ल्ड वॉर 2 चालू होती, कोणाचा आवाज येतोय? आरती झाली की आरती करते नंतर. माताजी मी सर्वांना म्यूट करते, तुम्ही अनम्यूट नाही, मी आता केलंय म्यूट. आपण आलो पार्टिसिपेंट आहे ना माताजी, परत एकदा अनम्यूट होऊन जा. बरं, अनम्यूट करा माताजी. तर वर्ल्ड वॉर 2 जेव्हा चालू होती तेव्हा कलकत्त्यामध्ये एक माणूस जो होता त्यांनी आपल्या घरामध्ये अगदी लाईफ साईज हिटलरची फ्रेम लावली होती आणि हिटलरची तो रोज पूजा करायचा. तर का बरं तो असं करायचा, कारण त्याला वर्ल्ड वॉर 2 चालू झाल्यापासून ब्लॅक मार्केटमध्ये तो बिझनेसमॅन होता आणि त्यांनी चिक्कार संपत्ती केली. आणि ही संपत्ती कोणामुळे केली, हिटलरमुळे. हिटलरनी वर्ल्ड वॉर 2 चालू केली, त्याच्यामुळे तो हिटलरला जणू देव असंच मानायचा. आता हा माणूस जो बिझनेसमॅन होता कसा होता, राजसिक होता. त्याला काय वाटत होतं की जीवनामध्ये पैसा हे सर्व काही आहे. त्याचा विश्वास कोणामध्ये होता, पैशामध्ये होता. आणि त्याच्यामुळे आपल्याला ज्या माणसामुळे पैसे मिळाले त्या माणसाची तो पूजा करू लागला. आता आपण इकडे आत्ताच्या जगामध्ये काय बघतो की मोठमोठे पॉलिटिशियन्स असतात आणि लोक त्यांची पूजा करत असतात, त्यांना त्यांची सेवा करत असतात. का, कारण त्यांना पैसा हवा असतो, त्यांना मोठमोठ्या पॉलिटिकल पोस्ट हव्या असतात म्हणून. किंवा जर तुम्ही एखाद्या रेस्टॉरंटमध्ये गेला तर तिकडे मोठी फ्रेम लावलेली असते, कुठला तरी मोठा क्रिकेटर आला असतो किंवा अमिताभ बच्चन आला असतो आणि त्याच्या फ्रेमला छान तिकडे दिवे वगैरे लावले असतात. आणि हे का लोक करतात, कारण त्यांना दाखवायचं असतं की बघा एवढा मोठा नट क्रिकेटर आमच्या रेस्टॉरंटमध्ये येऊन खातो आणि त्यांचं पूर्ण लक्ष कुठे असतं की माझा बिझनेस कसा वाढेल, याच्याकडे पूर्ण तऱ्हेने ते बघत असतात. आणि त्याच्यामुळे काय होतं त्यांचं की त्यांचा सुद्धा विश्वास पूर्ण या पैशामध्ये असतो. अमिताभ बच्चनमुळे किंवा एखाद्या क्रिकेटरमुळे त्यांचा जो बिझनेस आहे तो खूप खूप वाढतो. त्याच्यामुळे ते काय करतात, अगदी मोठा फोटो लावतात, दिवा लावतात, जणू काय हा माणूस देवच आहे असं ते जाणतात. मग आता तामसिक माणसे ही काय करतात, इकडे या स्लाइड मध्ये दाखवलं का, भूतप्रेतांची पूजा करतात. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी.
श्लोक नंबर 5 आणि 6, जे कठोर तपस्या आणि तपश्चर्या शास्त्रात सांगितलेली नाहीत ते अभिमान, अहंकार, वासना आणि आसक्ती यांच्यामुळे करतात. जे उत्कटतेने प्रवृत्त होतात आणि जे आपल्या शरीराच्या अवयवांना तसेच आत वास करणाऱ्या परमात्म्याचा छळ करतात त्यांना राक्षस म्हणतात. हरे कृष्ण. आता काल आपण बघितलंय राक्षसी गुण कोणते आहेत. आता इकडे त्यांनी सांगितलं राक्षस कोण आहे. म्हणजे शास्त्रामध्ये जे जे काय सांगितलंय त्याचं ते पालन करत नाही. आता इकडे बघा, रावण हा शंकराचा खूप मोठा भक्त होता. त्यांनी काय केला, कैलास त्यांनी उचलला. हे कुठे शास्त्रात लिहिलंय का की असं तुम्ही करा? किंवा इकडे 2 स्लाइड्स मध्ये त्यांनी दाखवलंय की या माणसानी त्याचा प्राणवायू रोखून धरलेला आहे. आपली मान तोंड जमिनीखाली आहे आणि तो काहीतरी जप करतोय किंवा ध्यान करतोय, जे काय करतोय ते. तर आपल्या शास्त्रामध्ये कुठेतरी लिहिलंय का की असं केल्यावर देव प्रसन्न होईल, कृष्ण प्रसन्न होईल, असं कुठेही लिहिलेलं नाहीये. तर अगदी इकडे तर सांगितलेलं आहे भगवद्गीतामध्ये की असं जर तुम्ही केलं तर तुमच्या हृदयामध्ये वास करणारा परमात्मा खूप दुःखी होतो. त्याला सुद्धा खूप त्रास होतो जेव्हा एखादा माणूस बळजबरीने असं काहीतरी करतो. तर हे कृष्णाला आवडत नाही. आणि आपण शास्त्रामध्ये जे दिलेलं आहे त्याचप्रमाणे आपण केलं पाहिजे. आपण स्वतःच्या आपल्या अवयवांना दुखवलं नाही पाहिजे. टॉर्चर करून आपण कुठलंही यज्ञ केलं नाही पाहिजे. परंतु जे आपल्या ग्रंथात लिहिलंय, शास्त्रात लिहिलंय, एकादशीच्या दिवशी उपास करा, त्या दिवशी निश्चितच उपास करायचा आहे. आपण जरी आपल्याला थोडा त्रास झाला तरी तो सहन करायचा आहे. तर इकडे आता हिरण्यकश्यपू आहे. हिरण्यकश्यपूनी पण अनेक हजारो वर्ष तप केलं. इतकं तप केलं, उन्हात पावसात थंडीमध्ये. त्याच्या बाजूला वारूळ सुद्धा झालं. आणि हे जे तप हिरण्यकश्यपूने जे केलं त्याच्या पाठचा ध्येय काय होता? त्याच्या पाठचा ध्येय म्हणजे रूल मोर गेन मोर. म्हणजे त्याला खूप खूप सर्व ब्रह्मांडावरच ब्रह्मांडाचा त्याला अधिष्ठाता व्हायचं होतं. सर्व ब्रह्मांडावर राज्य करायचं होतं. त्याच्या स्वतःच्या इच्छा पूर्ण करायच्या होत्या आणि खूप हवं होतं त्याला. सगळी संपत्ती, सगळा मान, प्रसिद्धी सगळं हवं होतं. तर नुसतंच आपण यज्ञ केल्याने आपण भक्त होत नाही. बघा कितीतरी लोक जप करत असतात, सांगतात बाबा आम्ही इतक्या इतक्या माळा करतो, आम्ही रोज मंदिरात जातो, असं करतो तसं करतो. पण त्याच्या पाठचा उद्देश काय आहे हे ठरवतं की तुम्ही भक्त आहात की राक्षस आहात, हे ठरवतं. तर तो उद्देश जो आहे तो आपल्याला आपला माहित पाहिजे की माझा उद्देश काय आहे हा तप जप करण्या पाठीमागे. हरे कृष्ण. बघा आता 3 गुणांचा अन्नावर सुद्धा कसा परिणाम होतो बघा आता. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भोजनही सर्वांना आपापल्या प्रकृतीप्रमाणे 3 प्रकारचे प्रिय असते आणि तसेच यज्ञ, तप व दानही 3 प्रकारचे आहेत. त्यांचेही निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढविणारे, रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, स्वभावतः मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. कडू, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडे, जळजळणारे आणि दुःख, काळजी व रोग उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजसी माणसांना आवडतात. जे भोजन कच्चे, रस नसलेले, दुर्गंध येणारे, शिळे आणि उष्टे असते
तसेच जे अपवित्र असते ते भोजन तामसी लोकांना आवडते. हरे कृष्ण. बघा आता आपल्यामध्ये जर सत्वगुण असेल मग आपण कुठला आहार खातो, आपण सात्विक आहार खातो. आणि कधी तुम्हाला बरं नसेल, तुम्ही डॉक्टरकडे गेला तर डॉक्टर तुम्हाला तेच सांगतात की तुम्ही फळं खा, पालेभाज्या खा. हे कुठून आलं? हे आपल्या भगवद्गीतेतून आलं की आपल्याला सात्विक आहार जो आहे त्यांनी आपलं मन शांत राहतं, आपल्याला रोग होत नाही आणि आपल्याला चांगलं आयुष्य आरोग्य मिळतं. तर हे सात्विक जो सत्व गुणात आहे तोच हे खाऊ शकेल बरं का. जो राजसिक आहे त्याला काय आवडतं? चमचमीत, मसालेदार, तेलकट, तुपकट अशा गोष्टी आवडतात. मग त्याला एक दिवस साधं आमटी, भात, पोळी, भाजी द्या. तो चिडून म्हणे की चटणी नाहीये का कुठली, किंवा लोणचं नाहीये कुठलं, आणि काही तळलेली एक सुद्धा गोष्ट नाही, आणि या भाजीमध्ये मसाला नाहीये, ही सपक झालीये, मी खाणार नाही. राजसिक माणूस साधं जेवण जेवू शकत नाही. त्याला कुठलं जेवण आवडतं? सगळं फास्ट फूड, तेलकट, तुपकट. आणि अशाने काय होतं, जेव्हा आपण राजसिक अन्न खातो तेव्हा मात्र काय होतं, सारखं एकसारखं ते अन्न खाऊन आपल्या तब्येतीवर परिणाम होतो. ऍसिडिटी होऊ शकते किंवा आणि रोग होऊ शकतात, बीपी होऊ शकतं, आणि अशा तऱ्हेने आपली तब्येत खराब होते. म्हणजे राजसिक अन्न खाल्ल्यानंतर शेवटी त्याचा परिणाम दुःखामध्ये होतो. आणि जे तामसिक लोक असतात त्यांना कुठलं भोजन आवडतं? ते शिळं पाकळं खातात. आता बघा इकडे त्यांनी चीज दाखवली आहे. ही इटली मधली जी चीज आहे ही खूप फेमस आहे, खूप प्रसिद्ध आहे. आणि याच्यामध्ये जिवंत आळ्या आहेत. या ज्या आळ्या आहेत तर या चीज मध्ये या आळ्या आहेत. आळ्या सकट लोक ही चीज खातात. तर हे जे खाणं आहे याला तामसिक म्हणतात. ते अपवित्रही असतं आणि आपल्याला त्रास होतो तामसिक अन्न खाल्ल्याने. आता जेव्हा आपण सात्विक अन्न खातो तर जेव्हा आपण जेवण करतो 3 तासाच्या आतमध्ये जेव्हा आपण ते खातो तेव्हाच ते सात्विक राहतं, नाहीतर ते तामसिक होतं. पण समजा जर आपण हेच सात्विक भोजन तयार करून जेव्हा आपण ते कृष्णाला अर्पण करतो आणि मग आपल्याला वेळ नाहीये सकाळी सकाळी, तर आपण ते संध्याकाळी खातो, तर ते तामसिक होत नाही, ते चांगलं राहतं. कुमुद माताजी. येते माताजी मी. बरं. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 11. जो शास्त्रविधीने नेमून दिलेला यज्ञ करणे कर्तव्य आहे असे मनाचे समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषांकडून केला जातो तो सात्विक यज्ञ होय. हरे कृष्ण. आता यज्ञ करताना बघा सुद्धा हे 3 गुण कसे मध्ये येऊन ठरवतात आपण यज्ञ कसा करायचा. जो सात्विक माणूस आहे तो काय करतो? यज्ञ का करतो? कारण त्याला ज्ञान असतं, म्हणून तो त्याचा वेळ घालवत नाही. त्याच्या स्वतःच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी तो वेळ ठेवतो आणि त्याला माहिती आहे हे माझं कर्तव्य आहे आणि त्याची कुठलीही फळाची अपेक्षा नसते. त्याला सात्विक यज्ञ म्हटलं जातं. आता राजसिक यज्ञ ऐकूया. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 12. परंतु हे भरतश्रेष्ठ अर्थात भरतवंशीयांमध्ये श्रेष्ठ अर्जुना, केवळ दिखाव्यासाठी किंवा फळही नजरेसमोर ठेवून जो यज्ञ केला जातो तो यज्ञ तू राजस यज्ञ समज. हरे कृष्ण. आता काही लोक होम हवन करतात
का करतात किंवा नवस बोलतात की मला अमकी अमकी गोष्ट पाहिजे, मला चांगली पत्नी पाहिजे, मला पुत्र हवाय, मला प्रमोशन हवी, तर अशा कारणासाठी फळाची अपेक्षा ठेवून जेव्हा आपण यज्ञ करतो त्याला राजसिक म्हणतात. हा माणूस कसा असतो? हा माणूस रजोगुणात असतो. त्याला असंख्य असंख्य इच्छा असतात आणि इच्छांची तृप्ती करण्यासाठी तो हे सगळं करत असतो, यज्ञ धर्म. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 13. शास्त्राला सोडून अन्नदान न करता, मंत्रांशिवाय दक्षिणा न देता व श्रद्धा न ठेवता केल्या जाणाऱ्या यज्ञाला तामसिक यज्ञ असे म्हणतात. हरे कृष्ण. आता तामसिक यज्ञ म्हणजे काय की तिकडे शास्त्रात जे जे काय लिहिलेलं आहे ते करत नाहीत. म्हणजे मंत्र जप करत नाही, दक्षिणा देत नाही, श्रद्धा सुद्धा नसते, एक दिखावा असतो. आता उदाहरणार्थ जेव्हा गणेश चतुर्थी, आता नवरात्र चालू आहे, गणेश चतुर्थी किंवा नवरात्राच्या दिवसामध्ये मोठमोठे पेंडॉल्स असतात, केवढं मोठं लाइटिंग केलं असतं तिकडे, आणि तिकडे जप आणि अन्नदान हे काहीही नसतं तिकडे. तर आणि बघा, गणपतीच्या वेळेला, नवरात्रीच्या वेळेला वर्गणी मागायला लोक येतात, आपण देतो, पण ते काय होतं, ते दान तामसिक दान होतं. हे जे पैसे आहेत ते कुठले तरी कॉम्पिटिशन असतात, ड्रॉइंग कॉम्पिटिशन, सिंगिंग कॉम्पिटिशन, अशा तऱ्हेने मंत्र जप नसतो, पूजा असते नाही, माहित नाही आपल्याला. तर अशा तऱ्हेने जो यज्ञ केला जातो त्याला तामसिक यज्ञ म्हणतात. आता इकडे त्यांनी स्लाइड मध्ये भस्मासूर दाखवलेला एक असुर आहे, आणि एकदा तो केदारनाथला गेला आणि त्यांनी तप केला, आणि शंकर काही प्रसन्न झाले नाही, खूप वर्ष झाली. मग त्यांनी काय केलं, आपल्या मांडीतला मांस जे आहे ते तो कापायला लागला, तरी देखील शंकर आले नाही समोर. मग त्यांनी ठरवलं की चला आता मी माझं डोकं जे आहे ते मी कापतो आणि आहुती म्हणून या हवनामध्ये ते घालतो. मग तो भस्मासूर त्याचं डोकं कापणार, तितक्यात शंकर तिकडे आले आणि म्हणाले, तू हे काय करतोस, तू कापू नकोस, तुला कुठला वर पाहिजे? मग भस्मासुराने सांगितलं की मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवीन तो भस्मसात झाला पाहिजे, भस्म झाला पाहिजे तो, असा मला वर द्या. मग शंकर म्हणाले की मी असा वर देऊ शकणार नाही, तू दुसरा कुठलाही वर माग. पण तो ऐकेना, म्हणून शंकराने त्याला तो वर दिला. आता हा वर दिल्यावर त्यांनी काय केलं, त्याची काय इच्छा होती की मी शंकराच्याच डोक्यावर हात ठेवी, तो भस्मसात होईल आणि मी त्याची जागा घेईन. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण यज्ञ करतो त्याच्या पाठचा उद्देश जे आहे ते ठरवतं की यज्ञ, की हा जो असुर आहे की सूर आहे, हे ते उद्देश जो आहे ना त्याच्यावरून ठरतं. म्हणजे जे असुर असतात त्यांचा एकच उद्देश असतो, त्यांना पूर्ण देवाचं राज्य पाहिजे असतं, देवाची संपत्ती हवी असते, पण देव नको असतो. हरे कृष्ण. या नाही आहेत ना कुमुद माताजी? नाही एक माताजी. मिनिट मी वाचते. 17.14. हा वाचते. देव द्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौचम आर्जवम ब्रह्मचर्यम अहिंसा च शारीरम तप उच्यते. हरे कृष्ण. श्लोक नंबर 14. देव, ब्राह्मण, गुरु व ज्ञानी यांची पूजा करणे, पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शारीरिक तप म्हटले जाते. हरे कृष्ण.
आता आपल्याला हे शरीर दिलेलं आहे. मानव शरीर म्हणजे जणू काय कृष्णाकडे जाण्यासाठी एक वाहनच आहे. तर हे जे आपल्याला शरीर मिळालंय त्याचा उपयोग आपण कसा केला पाहिजे? शरीराने सुद्धा आपल्याला तप करता येतो. तो तप आपण कसा करायचा? म्हणजे आपल्या गुरुजनांचा, ब्राह्मणांचा, आपल्या आई वडिलांचा आणि मुख्य म्हणजे कृष्णाचा आपण आदर केला पाहिजे, त्यांना नमस्कार केला पाहिजे. आणि शरीर आपण आपलं कसं ठेवलं पाहिजे? स्वच्छ ठेवलं पाहिजे. ही बाह्य स्वच्छता झाली, पण मानसिक स्वच्छता सुद्धा असली पाहिजे. ती आपलं मन जप जेव्हा आपण करतो तेव्हा आपलं मन साफ स्वच्छ होतं. तर अशा तऱ्हेने देव, कृष्ण, ब्राह्मण, गुरु, जे ज्ञानी आहेत या सर्वांची आपण पूजा केली पाहिजे, त्यांना नमस्कार केला पाहिजे. आणि अशा तऱ्हेने आपण हा शारीरिक तप केला पाहिजे. त्याचप्रमाणे आपण आपण सरळ राहिलं पाहिजे. असं नाही की विचार काहीतरी मनात आहेत आणि नमस्कार करतोय. कपटी भाव नसला पाहिजे. अगदी शुद्ध मनाने, प्रेमाने या सर्वांचा आपण आदर केला पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. माताजी श्लोक आहे. अच्छा, हा श्लोक आहे का? अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 15. जे दुसऱ्याला न बोचणारे, प्रिय, हितकारक आणि यथार्थ भाषण असते ते, तसेच वेदशास्त्रांचे पठण व परमेश्वराच्या नाम जपाचा अभ्यास हे वाणीचे तप म्हटले जाते. हरे कृष्ण. आता इकडे शब्द आहे अनुद्वेग. तर अनुद्वेग म्हणजे काय? की सत्य बोलणे, पण फक्त सत्य नाही, ते सत्य जेव्हा आपण बोलतो ते बोचणारं असू नये आणि ते खूप फायदेशीर ठरावं. तर अशा तऱ्हेने आपण बोललं पाहिजे की दुसऱ्याचं मन आपण दुखवता कामा नये. मग आता वाणीचा तप म्हणजे तुम्ही काय काय करू शकता? रोज हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे जप करायचा. गीताचे श्लोक वाचायचे आणि बोलताना दुसऱ्यांकडे विचार करून बोलायचा. जिकडे ज्या गोष्टी आपल्याला आणि कमीत कमी बोलायचं, खूप जास्त बोलायचं नाही. विचार करून ज्या गोष्टी आपल्याला वाटतात की कदाचित त्रास होईल या गोष्टीने आणि तरीही आपल्याला सांगायच्या असतील तर त्या कशा सांगायच्या? पहिल्यांदा समोरचा माणूस आहे त्याच्या चांगल्या गुणांचं वर्णन करा आणि त्या चांगल्या गुणांचं वर्णन करता करता हे एखादं वाक्य जे तुम्हाला सत्य सांगायचंय ते घाला आणि एंडिंग करताना सुद्धा त्याच्या चांगल्या गुणांचं कौतुक करा. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण बोलतो त्याला वाणीचा तप समजला पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 16. आणि शांतता, साधेपणा, गुरुत्वाकर्षण, आत्मनियंत्रण आणि विचारांची शुद्धता ही मनाची तपस्या आहे. हरे कृष्ण. आता ही शांतता, साधेपणा, आत्मनियंत्रण, ऍक्च्युली हे गुरुत्वाकर्षण नसलं पाहिजे. त्याला इंग्लिशमध्ये ग्रॅव्हिटी म्हणतात, म्हणजे मनाचं गांभीर्य. चुकून हा शब्द चुकीचा आलाय, तर ग्रॅव्हिटी, आत्मनियंत्रण किंवा विचारांची शुद्धता, हे या सर्व गोष्टी
मनाचा तप आहे, या सर्व गोष्टी जे शांतता, साधेपणा, हे तुम्हाला बाजारामध्ये विकत मिळणार नाही. या ज्या सर्व हे गुण आहेत, ही आपल्याला कृष्णाकडून एक भेट स्वरूप आपल्याला हे गुण मिळतात. या गुणासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? कृष्णाची भक्ती केली पाहिजे, जप केला पाहिजे आणि कृष्णावर मनापासून प्रेम केलं पाहिजे. आता तुम्ही कुठलंही पुस्तक आणा बघा, बाजारामध्ये माइंड कंट्रोल, अँगर मॅनेजमेंट, सेल्फ कंट्रोल, किती पुस्तकं असतात. पुस्तकं वाचून तुम्हाला हे गुण मिळू शकणार नाही. तुम्ही थोडस काहीतरी सुधार असू शकेल, पण जास्त नाही. कारण हे जे गुण आहेत, जेव्हा तुम्ही कृष्ण भावना भावित जीवन जगता, तेव्हा भेट स्वरूप कृष्णाकडून हे गुण तुम्हाला मिळतात. आपलं मन कसं असतं, एक चंचल असतं, एक सारखं ते फिरत असतं. आणि ही जी त्याचा जो फिरण्याचा स्वभाव आहे, आता इकडे तुम्ही भगवद्गीता ऐकता, पण मन तुमचं अमेरिकेला पण जाईल. आता माझा मुलगा काय करत असेल, किंवा आता माझी बहीण आहे ती काय करत असेल, असे तुमचे विचार मन तुम्हाला इतकं लांब घेऊन जातं. तर मन हे जे सारखं भटकत असतं, मनाला काय हवं असतं, मन सारखं का भटकतं? मनाला कृष्ण हवा असतो, म्हणून ते भटकत असतं, शोधत असतं. आणि ज्या क्षणी तुम्ही मनाला कृष्ण द्याल, त्या क्षणी मन एकदम शांत होतं, स्थिर होतं, एकाग्र होतं. तर अशा तऱ्हेने हे जे गुण आहेत, जेव्हा आपण कृष्ण भावना भावित जीवन जगतो, तेव्हाच आपल्यामध्ये हे गुण येऊ शकतात. आता इकडे स्लाइड दाखवली, ही श्रीमद भागवतम मधली आहे, 10वा स्कंद आहे. इकडे शुकदेव गोस्वामी दाखवलेले आहेत. तर व्यासदेव त्यांच्या पत्नीला, त्या जेव्हा गर्भवती होत्या, तेव्हा त्यांना श्रीमद भागवतम मधल्या सर्व कथा सांगितल्या. आणि श्रीमद भागवत त्या ऐकतच होत्या, आणि त्यांच्या गर्भात असलेले शुकदेव गोस्वामी सुद्धा ऐकत होते. मग शुकदेव गोस्वामीने ठरवलं, आता मी जन्म घेत नाही. या भौतिक जगात म्हणजे प्रत्येक पावलावर धोका आहे. मी जर जन्म घेतला तर निश्चितच या मायेमुळे मला कृष्णाचं विस्मरण होईल. आता मी माझ्या आईच्या गर्भात आहे, तोच बरा आहे. मग अशी खूप वर्ष झाली, जवळजवळ ते 16 वर्ष त्या गर्भामध्ये होते. म्हणून व्यासदेव कृष्णाकडे गेले आणि कृष्णाला विनंती केली की तुम्ही काहीतरी करा. मग कृष्ण स्वतः व्यासमुनींकडे आले आणि त्यांनी शुकदेव गोस्वामीला विनंती केली की तुम्ही जन्म घ्या म्हणून. आणि मग शुकदेव गोस्वामी यांनी जन्म घेतला. लहान बाळ होते ते, पण आपल्या तपोबलानी ते 16 वर्षाचे युवक झाले आणि लगेच घरातून पळत सुटले. तेव्हा व्यासदेव आणि त्यांची बायको होती, त्यांना वाईट वाटलं, मी माझ्या मुलाला बघितलं सुद्धा नाही. आणि व्यासदेव त्या मुलाच्या पाठीमागे पळायला लागले, जरा थांब थांब, मला तुझा चेहरा बघायचा. पण शुकदेव गोस्वामी काय, त्यांच्या मनामध्ये विचार होता की क्षणभर सुद्धा मला माझ्या आई वडिलांना बघायचं नाही, कारण मी जर ममतेमध्ये अडकलो तर मात्र माझं पतन होईल. अशा विचाराने ते जोरजोरात पळायला लागले. पळता पळता एक सरोवर होतं आणि तिकडे काही स्त्रिया स्नान करत होत्या. त्यांनी शुकदेव गोस्वामींकडे बघितलं आणि शुकदेव गोस्वामींनी त्यांच्याकडे बघितलं आणि ते पळत सुटले आणि हे आपले स्नान करतच होते. काही वेळाने तिकडे व्यासमुनी आले. व्यासमुनी आल्या आल्या त्यांनी काय केलं, व्यासमुनींना बघितल्यावर त्या बायका लगेच कपडे घेऊन आपलं शरीर त्यांनी पांघरलं. मग व्यासदेव म्हणाले, आता इकडे माझा मुलगा शुकदेव
जो आहे तो गेला तरी देखील तुम्ही स्नान करतच राहिला, पण मी म्हातारा माणूस आहे, हा माझा मुलगा तरुण आहे, त्याला तुम्ही असं केलं. म्हणजे जो तरुण मुलगा गेला त्याच्याकडे बघून तुम्ही काहीच केलं नाही, तुमचा अंग पांघरला नाही किंवा वस्त्र घातले नाही तुम्ही, आणि मी म्हातारा माणूस बघून का बरं तुम्ही असं केलं. मग ते म्हणाले की शुकदेव गोस्वामी हे संन्यास आश्रमात आहेत आणि आम्हाला त्यांनी आमच्याकडे बघितलं, पण आत्म्याकडे बघितलं, शरीराकडे नाही बघितलं. तुम्ही आहात, तुम्ही सुद्धा ज्ञानी आहात, पण तुम्ही गृहस्थ आश्रमामध्ये आहात आणि गृहस्थानी काही नियम पाळले पाहिजे, म्हणून यासाठी आम्ही वस्त्र परिधान केले. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. ओके. हाँ. श्रद्धया परया तप्तं तपस्तत्त्रिविधं नरहे अफलाकांक्षिभिर्युक्तै सात्विकं परिचक्षते. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. फळाची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषांकडून अत्यंत श्रद्धेने केलेल्या वर सांगितलेल्या तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विक तप म्हणतात. हरे कृष्ण. म्हणजे जे फळाची इच्छा न करता तप करतात त्याला सात्विक म्हणतात. आणि बरं, फळाची इच्छा नाही पण ते शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे म्हणून करतात. आता बघा इकडे त्यांनी दाखवलंय वृंदावन परिक्रमा, गोवर्धन परिक्रमा, मायापूर परिक्रमा, हे लिहिलेलं आहे की तुम्ही या परिक्रमा केल्या पाहिजे, याला सात्विक तप म्हणतात. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. सत्कार मान पूजार्थं तपोदंभेन चैव यत् क्रियते तद् इह प्रोक्तं राजसं चलमध्रुवम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. जे तप, सत्कार, मान व पूजा होण्यासाठी तसेच दुसऱ्या काही स्वार्थासाठीही स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने केले जाते ते अनिश्चित तसेच क्षणिक फळ देणारे तप येथे राजसिक असे म्हटले आहे. हरे कृष्ण. म्हणजे आपण फळाची इच्छा ठेवतो, काय फळ आहे, आपण काय म्हणतो, माझा आदर झाला पाहिजे, माझा सत्कार झाला पाहिजे. स्वार्थासाठी जेव्हा आपण तप करतो त्याला राजसिक म्हटलं जातं. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. मूढग्राहेण मनोपीड्यात् यत् पीडया क्रियते तपः परस्योत्सादनार्थं वा तत्तामसम् उदाहृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक मिनिट माताजी, स्लाइड डिस्प्ले नाही झाली. येस. श्लोक नंबर 19. हा वाचते माताजी मी. श्लोक नंबर 19. जे तप मूर्खतापूर्वक हट्टाने मन, वाणी आणि शरीर यांना कष्ट देऊन किंवा दुसऱ्यांचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते ते तप तामसिक म्हटले गेले आहे. हरे कृष्ण. म्हणजे तामसिक तप, हिरण्यकशिपूचं उदाहरण दिलं होतं. त्यांनी तप केला पण त्यांची इच्छा काय होती की सर्वांनी मला राजा म्हणून स्वीकारावं, तिन्ही लोकांचं, आणि दुसऱ्यांचं अनिष्ट करण्यापाठीमागे त्याचा तप होता. म्हणजे हिरण्यकशिपूला जेव्हा ब्रह्मानी वर दिला की तुला कुठलाही प्राणी मारू शकणार नाही, देवदेवता मारू शकणार नाही, असा जेव्हा त्यांनी तप केला तेव्हा त्यांनी स्वर्ग पूर्ण तो स्वर्गाचा अधिपती झाला आणि स्वर्गामध्ये राज्य तर करायलाच लागला, पण सर्व ज्या देवदेवता आहेत त्यांना त्यांनी आपले गुलाम बनवले.
म्हणजे इकडे त्याची इच्छा काय होती की मी दुसऱ्यांचं अनिष्ट करणार, दुसऱ्यांची संपत्ती मी हिसकावून घेणार, असा उद्देश ठेवून जेव्हा आपण तप करतो त्याला तामसिक तप म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. दातव्यमिति यद्दानं दीयते नोपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. हरे कृष्णा. हरे ओके, कृष्ण माताजी. हम्म. कर्तव्यपोटी परतव्याची अपेक्षा न ठेवता योग्य वेळी आणि स्थळी आणि योग्य व्यक्तीला दिलेले दान सात्विक मानले जाते. हरे कृष्ण. म्हणजे आता सात्विक दान जेव्हा आपण करतो तेव्हा हे माझं कर्तव्य आहे, मला कुठलंही फळ नकोय. आपण योग्य वेळी, योग्य स्थळी आणि योग्य व्यक्तीला ते दान देतो. आता श्रील प्रभुपादांनी आपल्याला सांगितलंय की मी जी पुस्तकं लिहिलेली आहे ती पुस्तकं तुम्ही लोकांना द्या, तुम्ही बुक डिस्ट्रीब्युशन करा, ज्याने सर्वांना कृष्ण ज्ञान मिळेल. तर जेव्हा आपण असं करतो आपल्या गुरूंच्या आनंदासाठी, कृष्णाच्या आनंदासाठी, आपल्याला इच्छा काहीही नसते, तेव्हा हे जे केलेलं दान आहे त्याला सात्विक म्हटलं जातं. हरे कृष्ण. हरे कृष्णा. यत्तु प्रत्युपकारार्थं फलम् उद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसं स्मृतम्. हरे कृष्णा. ओके माताजी, पल्लवी माताजींचं बॅटरी लो झालेली म्हणून अनुवाद मी वाचतेय. बरं. परंतु जे दान क्लेशपूर्वक प्रत्युपकाराच्या हेतूने अथवा फळ नजरेसमोर ठेवून दिले जाते ते दान राजसी म्हणले जातात. हरे कृष्ण. बघा, आता काही लोक हॉस्पिटलला खूप दान करतात, शाळेला दान करतात, पण काय म्हणतात, या हॉस्पिटलला माझं नाव लागलं पाहिजे, या शाळेचं नाव माझं लागलं पाहिजे, या शाळेला नाव देताना माझं नाव लागलं पाहिजे. तर फळ नजरेसमोर ठेवून जे दान केलं जातं त्याला राजसिक म्हणतात. हे तर आपल्याला सर्वांना माहितीये, हेच चालू असतंय आता. हरे कृष्ण. (17.22). हरे कृष्णा. हो माताजी. अदेशे काले यद्दानम् अपात्रेभ्यश्च दीयते असत्कृतमवज्ञातं तत्तामसमुदाहृतम्. अपवित्र ठिकाणी, अयोग्य वेळी, अयोग्य व्यक्तीकडे किंवा योग्य लक्ष आणि आदर न देता केलेले दान हे अज्ञानतेचे आहे असे म्हणतात. हरे कृष्ण. आता कोणीतरी तुम्हाला पैसे मागितले, समजा जर तुमच्या घरी कोणी काम करतंय, कोण गडी आहे, त्यांनी सांगितलं आता मी गावाला जाणार आहे आणि मी दारूचं दुकान उघडणार आहे, मला तुम्ही थोडेसे पैसे द्या. मग आपण जर पैसे दिले तर ते दान कसं होतं, तामसिक दान होतं. कारण आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही नशिल्या पदार्थांचं सेवन करू नका. तर जेव्हा अयोग्य वेळी, अयोग्य व्यक्ती, अपवित्र ठिकाणी आदर न देता आपण दान देतो, हे तामसिक आहे. बरेच जण बघा भिकारी बसलेले असतात आणि पैसे असे टाकतात भिकाऱ्यांकडे, ते भिकारी घेतात पैसे, जातात, बिडी आणतात आणि ओढत बसतात. तर हे जे असं दान आहे अज्ञानतेचे, याला तामसिक दान म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सृष्टीच्या प्रारंभापासून परम सत्य दर्शवण्यासाठी ओम तत् सत हे 3 शब्द वापरले गेले. हे 3 प्रतिकात्मक निरूपण ब्राह्मणांनी वेदांच्या स्तोत्राचा जप करताना आणि परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञ करताना वापरले होते. हरे कृष्ण. आता आपण
हे जे आहे आतापर्यंत आपण जे शिकलो की यज्ञ 3 प्रकारचे, तप 3 प्रकारचे, दान 3 प्रकारचे आहे. तर आपण यज्ञ, तप आणि दान करायच्या आरंभी आपल्या मनाची अवस्था कशी पाहिजे, किंवा आता तुम्ही मला सांगा, तुम्ही परफेक्ट यज्ञ, परफेक्ट तप, परफेक्ट दान करू शकाल का? सांगा बरं मला. तुम्हाला अनम्यूट करायला मी परमिशन दिलेली आहे, बोलू शकता. सांगा बरं, तुम्हाला एकदम परफेक्ट यज्ञ, दान, तप करता येईल का? हो, करता येईल. नाही. बरोबर. म्हणून आपण प्रारंभी यज्ञ, तप, दान करण्याच्या अगोदर ओम तत्सत बोलतो. तर ओम तत्सत म्हणजे कोण? ओम तत्सत म्हणजे कृष्णच. मग असं आहे का की आपल्याला ओम तत्सत असं बोलणं कंपल्सरी आहे का? नाही. तुम्ही हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असं सुद्धा म्हणू शकता. मग ओम तत्सत का म्हणायचं? ओम तत्सत म्हणजे जणू काही हे 3 शब्द जणू काही कृष्णाचं नाव आहे. जसं आपलंही नाव असतं, मधलं नाव असतं आणि मग आडनाव असतं, तसंच हे ओम तत्सत. तर ओम तत्सत जेव्हा ब्रह्मदेवानी ही सृष्टी तयार केली तेव्हा प्रथम ओम तत्सत म्हणून त्यांनी सृष्टी करण्याचा आरंभ चालू केला. मग आता जेव्हा त्यांनी सृष्टी बनवायला चालू केली तेव्हा ब्रह्मदेवाच्या डोक्यावर खूप मोठी जबाबदारी होती. एवढी मोठी जबाबदारी आहे सृष्टी तयार करायची, ती माझ्या हातून बरोबर होईल की न होईल. आणि जेव्हा आपल्याला कुठला असा मोठा प्रोजेक्ट करायचा असतो, आपण काय करतो? देवाचे आशीर्वाद घेतो आणि मग ऑफिसला जातो. किंवा मुलाला महत्वाची परीक्षा असेल किंवा नोकरीचा पहिला दिवस असेल, तो काय करतो? देवाला नमस्कार करतो आणि मगच तो जातो. तर अगदी त्याचप्रमाणे ब्रह्मदेवाला असं वाटलं की माझ्यावर केवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि मुख्य जबाबदारी सृष्टी निर्माण करण्यामध्ये 3 महत्वाच्या गोष्टी त्यांना तयार करायच्या होत्या. कोणत्या? वेद, यज्ञ आणि ब्राह्मण. हे जणू काही 3 या सृष्टीचे खांब आहेत. वेद म्हणजे काय? एक मॅन्युअल आहे जिकडे लिहिलेलं आहे कुठल्या गोष्टी करायच्या, कुठल्या करायच्या नाही, कर्तव्य काय, अकर्तव्य काय. हे जणू काही वेद म्हणजे एक पूर्ण ज्ञानाचं ते पुस्तक आहे. मग यज्ञ म्हणजे काय? जो धार्मिक जीवनशैली स्वीकारतो ते यज्ञ झालं. आणि ब्राह्मण म्हणजे कोण? जो या कृष्ण प्राप्तीच्या मार्गावर चालतो, ज्याला पूर्ण वेदांचा अर्थ आणि सार समजलेला आहे. जीवन हे मला कशाला मिळालेलं आहे की मला कृष्णाकडे जायचंय. तर हे जे समजून या मार्गावर चालतो त्याला ब्राह्मण म्हणतात. जर सृष्टी टिकवायची असेल तर या 3 गोष्टी लागतात, वेद, यज्ञ आणि ब्राह्मण. आणि हे जर नसतील तर कुठलीही सृष्टी टिकू शकत नाही. म्हणून ब्रह्मदेवानी कृष्णाला प्रार्थना केली की मी ही सृष्टी निर्माण करत आहे तेव्हा ही माझ्यावर मोठी जबाबदारी आहे. निश्चितच मी परफेक्ट नाहीये आणि माझ्यामध्ये काहीतरी कमतरता आहे आणि ती कमतरता त्या सृष्टीमध्ये दिसून येईल. म्हणून जे काय माझ्यामध्ये कमी आहे कृष्णा
तू ते संपूर्ण भरून काढ. तर अशा तऱ्हेने ब्रह्मदेवानी प्रार्थना केली. आणि ब्रह्मदेव म्हणजे कोण? ब्रह्मदेव म्हणजे जणू काय आपले पिता आहेत. त्यांनी ही सृष्टी निर्माण केली. आणि जसं एक पिता करतो तसंच मुलगा सुद्धा तसंच अनुकरण करतो, तसंच फॉलो करतो. आणि ती एक प्रथा किंवा परंपरा होते. म्हणून ब्रह्मदेवानी सृष्टी निर्माण करण्या अगोदर ओम तत्सत म्हटलं. म्हणून आपण सुद्धा कधीही कुठलंही तप करायच्या अगोदर, यज्ञ करायच्या अगोदर, दान करायच्या अगोदर आपण सुद्धा ओम तत्सत म्हणतो. तर अशा तऱ्हेने हे आहे. आता ओम तत्सत प्रत्येक शब्दाचा अर्थ आपण डिटेल मध्ये बघूया. ओम म्हणजे ओम हे जो अक्षर ब्रह्म आहे किंवा जो निर्विशेष ब्रह्म आहे त्याला ओम या नावाने संबोधलंय. आणि कृष्णाने सांगितलंय सर्व शब्दांमध्ये मी ओंकार आहे किंवा ध्वनीमध्ये मी ओंकार आहे. तर ओम म्हणजे काय? हे ध्वनीचं जे प्रतीक आहे ओम, हा म्हणजे कृष्णच आहे. ओम आणि कृष्ण हे अभिन्न आहे. तत् तत् म्हणजे काय? की ते कार्य किंवा त्याचा आणि एक अर्थ आहे की हे जे काही सर्व काही या जगात आहे हे सर्व कृष्णाचं आहे. आणि सत म्हणजे काय? शाश्वत. म्हणजे जेव्हा आपण कार्य करतो ते कार्य आपण कोणाच्या आनंदासाठी करतो? कृष्णाच्या आनंदासाठी करतो. मग ते कार्य केल्यावर आपल्याला फळ सुद्धा जे मिळतं ते शाश्वत असतं. त्या शाश्वत फळाला सत म्हटलेलं आहे. आता आपण डिटेल मध्ये हे बघूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अशा प्रकारे परमात्मा प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक त्याग, दान आणि तपस्या करतात. नेहमी ओमने सुरुवात करतात. ओम इति एतद ब्रह्मणो निर्दिष्टहम नाम पहिले ध्येय सूचित करते. ओम म्हणजे विष्णू हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांचा सुरुवातीला ठेवलेले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर या शब्दाने त्याग, तपस्या आणि दान करावे अशा दिव्य क्रियांचा उद्देश्य भौतिक गुंतामुक्त होणे हा आहे. तर त्वम असी चांदोक्य उपनिषदच्या 6व्या स्कंदच्या 8व्या अध्यायाच्या 7व्या श्लोक मध्ये आहे. तत् मुक्तीसाठी अलिप्त कार्याचे वर्णन करतात. या क्रियाकलापा भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून केले जातात. हरे कृष्ण. म्हणजे तत् म्हणजे ते कार्य. ते जे कार्य आपण कृष्णाच्या आनंदासाठी करतो आणि फळाची अपेक्षा करत नाही. सतचं ऐकूया आता. हरे कृष्णा. सत या परमात्म्याच्या नावाचा सत्य भावात आणि श्रेष्ठ भावात प्रयोग केला जातो. तसेच हे पार्था अर्थात पृथा पुत्र अर्जुन उत्तम कर्मातही सत शब्द योजला जातो. तसेच यज्ञ, तप आणि दान यामध्ये जी स्थिती अर्थात आस्तिक बुद्धी असते तिलाही सत असे म्हणतात. आणि त्या परमात्म्याच्या साठी केलेले कर्म निश्चयाने सत असे म्हटले जाते. दुःखी एवं सौम्य चांदोक्य उपनिषदच्या 6व्या स्कंदच्या 2ऱ्या अध्यायाच्या 1ल्या श्लोक मध्ये सांगितलंय. सत म्हणजे शाश्वत परमेश्वरांच्या सेवेसाठी केलेले कार्य. खरे आध्यात्मिक स्वरूप प्रकट करा. अशा कृतीमध्ये कृती करणारा शाश्वत बनतो. क्रियाकलाप शाश्वत असतात आणि क्रियाकलापांचे फायदे शाश्वत असतात. हरे कृष्ण. म्हणजे आपण जेव्हा कृष्णाच्या आनंदासाठी कुठलंही कार्य करतो, जो कृती करतो, जो कार्य
करणारा आहे तो शाश्वत बनतो. ती जी ऍक्टिव्हिटी आहे, ते जे कर्म आहे तेही शाश्वत असतं आणि जे आपल्याला त्या क्रियेचं, त्या कर्माचं फळ मिळतं ते सुद्धा शाश्वत असतं. हरे हरे कृष्णा. कृष्ण. आता आपल्याला इकडे लक्षात येतं की ओंकार, ओम हा शब्द अ, उ आणि म या 3 अक्षरांचा हा ओंकार बनलेला आहे. तर अ म्हणजे काय? अ म्हणजे कृष्ण. उ म्हणजे काय? कृष्णाची अंतरंगा शक्ती म्हणजे राधाराणी. आणि म म्हणजे काय? जीवात्मा. तर अशा तऱ्हेने ओमचा अर्थ चैतन्य चरितामृत आदी लीला 7.128 यात सांगितलेला आहे. आता आपण ऐकूया. हरे कुमुद कृष्णा. माताजी. हरे कृष्णा. वस्तुतः दिव्य ध्वनी ओंकार जरी अ, उ आणि म या 3 अक्षरांच्या संयोगात दिव्य सामर्थ्य असते आणि जो ओंकाराचा जप करतो त्याला लवकरच ओंकार आणि भगवान विष्णू वेगळे नसल्याची जाणीव होते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अकारेचे कृष्ण सर्व लोकैक नायकः ओंकारेच्यते राधा मकरो जीववाचकः. अकारेच्यते कृष्ण अकार अक्षर कृष्णाला सूचित करते, जो सर्व लोकैक नायक आहे. सर्व जीव आणि ग्रह भौतिक आणि आध्यात्मिक याचा स्वामी आहे. उकार हे अक्षर श्रीमती राधा राणी कृष्णाची आनंद शक्ती आणि मकार सजीवांना जीव सूचित करतो. हरे कृष्णा. हा आता अर्जुनाचा प्रश्न आता कृष्ण उत्तर देणार आहे. हरे कृष्ण. हे पार्था अर्थात पृथपुत्र अर्जुना, श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले दान, केलेले तप आणि जे काही केलेले शुभ कार्य असेल ते सर्व असत म्हटले जाते. त्यामुळे ते न इहलोकात फळदायी होतात ना परलोकात. हरे कृष्ण. म्हणजे अर्जुनाचा प्रश्न आहे, विश्वास श्रद्धा आहे पण शास्त्रानुसार काही दान धर्म यज्ञ हवन केलेलं नाही, मग याचे परिणाम काय होतात? मग कृष्ण म्हणतात, कृष्ण अर्जुनाला सांगतोय की हे जे अशा श्रद्धेविना केलेलं कुठलंही कार्य आहे त्याला असत म्हटले जाते, म्हणजे टेम्पररी, आणि फळ सुद्धा टेम्पररी असतं आणि त्याचं काहीच त्या माणसाचं हित होत नाही. इहलोकात सुद्धा ते फलदायी ठरत नाही ना परलोकात. म्हणजे कृष्णाने सांगितलंय की तुम्ही श्रद्धेशिवाय जर काही दान यज्ञ तप केलं तर त्याचे काही तुम्हाला चांगले परिणाम मिळणार नाही. आता आज आपण काय काय बघितलं की अर्जुनाचा पहिल्यांदाच प्रश्न होता की अनाधिकृत उपासना जर एका माणसाने केली तर त्याला कुठलं फळ मिळणार. मग हे उत्तर देताना कृष्ण सांगतो की 3 गुण जे आहे हे 3 गुण ठरवतात श्रद्धा व उपासना एखादा माणूस कशी करतो. आणि इतकंच नाही, हे 3 गुण इतके खोल जातात, आपला आहार सुद्धा ते ठरवतात, यज्ञ तप दान हे सर्व 3 गुण ठरवतात. त्यामुळे यज्ञ तप दान हे 3 प्रकाराचं आहे. आणि मग मी तुम्हाला ओम तत्सत याचा अर्थ सांगितला आणि मग शेवटी कृष्णाचं उत्तर आहे की अनाधिकृत उपासना जर केली तर तुम्हाला त्यापासून जे फळ मिळेल ते असत असेल आणि ते इहलोकी किंवा परलोकी फलदायी ठरणार नाही किंवा तुम्हाला त्याचे परिणाम जे आहे तुम्हाला हवे तसे मिळणार नाही किंवा फळ मिळालं तर ते टेम्पररी असेल. आता हे आपला झालेला आहे अध्याय. आता जिग्ना माताजी, जिग्ना हाँ माताजी, हरे कृष्ण. येस हाँ यू हाँ कॅन माताजी. स्टार्ट. स्टॉप Yes. करा.
हम्म. तर या माताजीचे स्वामी